जर तुम्हाला एकदम झटपट आणि टेस्टी असं काही खायचं असेल तर ते म्हणजे सँडविच. भूक लागली की तुम्ही लगेच 5 मिनिटात तयार करू शकतात असे एकदम झटपट रेस्टॉरंट स्टाईल सँडविच आपण बघतोय. चला तर मग सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर एक टोमॅटो पण मी बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची मी इथे बारीक कट करून घेतलेली आहे आणि थोडीशी 1-2 चमचे कोथिंबीर ती पण बारीक कट करून घेतलेली. आता यात मी चवीनुसार थोडंसं मीठ टाकते आणि मीठ टाकल्यानंतर आता यात मी 1 चमचा चाट मसाला टाकते. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे बघा मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि हे आपलं सँडविचचं स्टफिंग तयार आहे. हे बघा इथे मी हे रेग्युलर व्हाईट ब्रेड घेतलेले आणि आता मी एक ब्रेड घेऊन त्या ब्रेडला व्यवस्थित असं बटर लावून घेते. आपलं बटर पण छान असं मेल्ट झालेलं आहे मी. आणि आता हे व्यवस्थित मी लावून घेते. हे बटर सर्व बाजूने असं बटर लावून घेतलं आहे. त्याच्यानंतर आता याच्यावरून मी टोमॅटो केचप लावते. इथे आपल्याला झटपट असे सँडविच करायचे, त्याच्यासाठी मी कुठल्याही प्रकारची चटणी केलेली नाही. इथे ग्रीन चटणी किंवा रेड चटणी, तर इथे मी आज केचप वापरते. आणि आता आपण हे केचप व्यवस्थित असं स्प्रेड करून घेऊ. बघा मस्त असं लावून घेऊ आपण ब्रेडला. आणि आता हे बाजूला ठेवू. आता दुसरा ब्रेड घेते मी, त्याला पण छान असं बटर लावून घेते मस्त सर्व बाजूने. बटरमुळे हे सँडविच आपले खूपच टेस्टी लागतात अजून. आता याच्यावरून मी ग्रीन चिली टाकते. ग्रीन चिली सॉस वापरते इथे मी. हे बघा एका ब्रेडला आपण टोमॅटो केचप लावला आणि दुसऱ्या ब्रेडला आपण ग्रीन चिली सॉस लावतो. हा पण व्यवस्थित आपण मस्त स्प्रेड करून घेऊ. आणि आता याच्यावर हे पण बाजूला ठेवून देऊ आणि आपण जो पहिले टोमॅटो केचप लावलेला ब्रेड होता तो घेऊ. आणि त्याच्यावर मी आता आपण जे स्टफिंग तयार करून घेतलं आहे सँडविचसाठी ते घेऊ, कांदा टोमॅटोचं. आणि ते बघा या प्रकारे आता व्यवस्थित आपण ह्या ब्रेडवर ठेवून घेऊ. मस्त असं छान स्प्रेड करायचं आहे. छान आपल्याला चौकोनात ब्रेडवर मावेल तेवढं ठेवायचं आहे. मस्त आहे बघा परफेक्ट. आणि आता वरून त्याच्यावरून आपण जो दुसरा ब्रेड घेतला होता त्याच्यावर ग्रीन चिली सॉस ठेवला होता तो ठेवू. हे बघा या पद्धतीने. आणि असं सँडविच आपल्याला क्लोज करायचं आहे परफेक्ट असं. मस्त आहे बघा आपलं सँडविच तयार झालं. आता हे बाजूला ठेवू. मी तुम्हाला अजून दुसरं दाखवते. हे बघा इथे मी परत 2 ब्रेड घेतलेले आहेत आणि ह्या दोन्ही ब्रेडला मी आता बटर लावून घेतलेलं आहे. इथे ग्रीन चिल्ली सॉस लावून घेऊ. हे बघा. आणि दुसऱ्या ब्रेडला टोमॅटो केचप लावून घेऊ व्यवस्थित परत. आणि त्याच्यावरून परत आपल्याला जे स्टफिंग आहे आपलं कांदा टोमॅटोचं ते लावून घेऊ. तुम्हाला हे स्टफिंग वापरायचं नसेल तर तुम्ही अजून तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही इथे ॲड करू शकतात. आणि हव्या त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकतात. गोल आकारात पण कट करून ठेवल्या तरी चालतील. आणि हे सँडविच खायला एकदम हेल्दी असतात, मस्त असतात. हे बघा आपलं तयार झालं हे सँडविच. आता इथे मी गॅसवर नॉनस्टिक तवा हा तापण्यासाठी ठेवलेला होता आणि आपला तवा पण गरम झालेला आहे. आणि तव्यावर अर्धा चमचा साजूक तूप टाकून घेते. आणि आता याच्यावर आपल्याला हे सँडविच ठेवायचे. इथे तुम्ही तुपाऐवजी बटर पण लावू शकतात, पण तुपामुळे खूप छान टेस्टी लागतात अजून हे, म्हणून मी तूप वापरते. तुम्ही तुपाऐवजी तेल पण वापरू शकतात. आपण वरच्या साईडने पण तूप लावून घेतोय ब्रेडच्या. आणि आता आपल्याला हे मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे. हे बघा या पद्धतीने आपल्याला असं हे दाबून घ्यायचे चमच्याने छान असे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मस्त असे खरपूस आपल्याला साधारण एखादा मिनिटभर लागतो एक साईड भाजून घ्यायला. आणि आता आपण हा उलटा करून घेऊ. हे बघा आणि परफेक्ट. हे बघा बघू शकता तुम्ही किती छान मस्त रंग आलेला आहे आणि छान असा खरपूस भाजून आपला तयार झालेला आहे. एकदम छान दिसतोय, झटपट तयार होतो. आणि दुसऱ्या साईडने पण आपण छान असा भाजून घेऊ. पलटी करून घे. बघा परफेक्ट असा छान मस्त झालेले. आता आपण हा काढून घेऊ एका प्लेटमध्ये. आणि
दुसरा पण आपण याच पद्धतीने भाजून घेणार आहोत. तव्यावर तूप टाकून छान असं भाजून घेणार आहेत. एकदम कमी साहित्यामध्ये आणि घरी जे अवेलेबल असतं झटपट असे हे सँडविच तयार होतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. हे बघा, आता आपले दोन्ही सँडविच भाजून तयार आहेत. आता काढून घेऊ आपण एका प्लेटमध्ये. याला आता आपण मधून कट करू. हे बघा, एकदम मस्त क्रिस्पी झालेले, आतपर्यंत सगळे छान शिजलेले, मस्त खायला पण खूप टेस्टी लागतात. हे तुम्ही सकाळच्या नाश्त्यात किंवा सायंकाळच्या चहाबरोबर खाऊ शकतात. एकदम झटपट तयार होतात आणि घरी जे साहित्य अवेलेबल असतं त्याच्यात तयार होतात हे. तर मग तुम्हाला कसे वाटले हे सँडविच तुम्ही मला नक्की कळवा कमेंटमधून. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनचे बटन दाबा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.